हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली प्रीमिक्स स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याचदा आपण ना आपल्या घरच्यांना चांगली डिश बनवून देऊन त्यांना एकदम सरप्राईज करायचा ना प्रयत्न करतो. काय होतं, कधीतरी डिश खूप छान होते आणि काही वेळा आपण फसतो. पण या प्रीमिक्सचं काय आहे स्पेशालिटी, सगळं प्रमाणात असतं आणि हे आपण बनवून ठेवू शकतो. त्यामुळे अशी फसण्याची किंवा डिश फेल जायची काही चान्सेसच नसतात. तर आज आपण बनवणार आहोत पनीर मखनवाला. या प्रीमिक्ससाठी आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून काजूची पावडर, 1 टेबलस्पून मगज म्हणजे मेलन सीड्सची पावडर, 1 टेबलस्पून तिळाची पावडर, 3 टेबलस्पून मिल्क पावडर. ही ग्रेव्ही थोडी रिच असते म्हणून मिल्क पावडर यात जास्ती जाते, आणि 1 टीस्पून रोस्टेड मैदा. नेक्स्ट यात जाणार आहे 1 टेबलस्पून अनियन पावडर आणि 1 टीस्पून गार्लिक पावडर. आता यात घालूया आपण 2 टीस्पून रेड चिली पावडर, 1 टीस्पून धण्याची पावडर आणि 1 टीस्पून किचन किंग मसाला. हा बाजारात इझिली अवेलेबल आहे. अर्धा टीस्पून हळद आणि नेक्स्ट ह्यात मी घालणार आहे अगदी चिमूटभर ऑरेंज रेड कलर. हा ऑप्शनल आहे, पण यामुळे ना ग्रेव्हीला छान तो असा रेडिश ऑरेंजिश कलर येतो. यात घालूया 1 टीस्पून साखर आणि 1 टीस्पून मीठ. हे सगळं मिक्स करून घेऊया. मी पॅन गरम केलाय. आपण तडका बनवणार आहोत. याकरता मी 1 टीस्पून ऑइल टाकणार आहे. तेल गरम झालंय. त्यात आपण घालणार आहोत 1 तमालपत्र, 1 चक्रफूल आणि 3 लवंगा. ह्याचा छान वास आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड होऊन देऊया. हा तडका आपला थंड झालाय. हा आपण आपल्या प्रीमिक्स मध्ये घालूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यात आपण घालूया 1 कप पाणी आणि 1 कप दूध. तर हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपण बनवायला घेऊया पनीर मखनवाला. त्याकरता पॅन ठेवलाय. पॅन गरम झालेला आहे. यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून तेल, आणि तेल गरम झाल्यावरती मग मी हे 250 ग्रॅम पनीर घेतले आहे ते घालणार आहे. हे पनीर आपण लाईटली सॉटे करून घेऊया, म्हणजे थोडासा त्याचा कलर ना बदलला पाहिजे. असा ना छान कलर आला पाहिजे पनीरला. हा बघा किती सुंदर दिसतंय ना. आता यात आपण घालणार आहोत अर्धा कप टोमॅटो प्युरी आणि हे आपलं प्रीमिक्स. आणि हे आपल्याला 5 मिनिटं शिजून द्यायचं आहे. आता यात आपण घालूया अर्धा टीस्पून कसुरी मेथी. पनीर मखनवाला म्हटल्यावरती मक्खन तर हवंच ना. मग आता आपण घालूया बटर म्हणजेच मक्खन. हे आपला पनीर मखनवाला रेडी झालेला आहे. नॉर्मली या रेसिपीसाठी साधारण 2 ते 3 तास जातात, पण आपल्याकडे प्रीमिक्स असल्या कारणाने ही रेसिपी अगदी 15 मिनिटात रेडी झालेली आहे. तर अशाच छान छान प्रीमिक्सच्या रेसिपीज पाहण्याकरता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.